नाशिक महानगरपालिकेचा घनकचरा विभाग व्यवस्थापन विभागातर्फे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर व आरोग्याच्या दृष्टीने खबरदारी घेत विना मास्क फिरणाऱ्यांवर व रस्त्यावर थुंकणाऱ्यांवर दंड आकारण्यात येईल अशी माहिती घनकचरा विभाग संचालिका यांनी दिली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर व आरोग्याच्या दृष्टीने खबरदारी घेत विना मास्क फिरणारे व रस्त्यावर थुंकणारे, उघड्यावर शौच व लघुशंका करणारे, प्रतिबंधित प्लास्टिकचा वापर करणारे, पाळापाचोळा रबळ जाळणे, मोकळ्या भूखंडावर डेबिस टाकणे, सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता करणे अशा विविध घटनांमध्ये मनपाच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने 20 ते 17 डिसेंबर पर्यंत विविध 65 केसेस करून 25,91,820 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सर्वात जास्त कारवाई ही विना मास्क फिरणाऱ्यांवर 3,554 केसमध्ये 7,11,000 रुपये तर सार्वजनिक ठिकाणी थुंकणे 67 केसेसमध्ये 6,028 रुपये दंड वसूल करण्यात आल्याची माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या संचालिका कल्पना कुटे यांनी दिली आहे. नागरिकांनी शासनाने दिलेल्या सूचनांचे पालन मनपाला सहकार्य करावे. वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रतिबंधात्मक कार्यवाही ज्या SOPs आपल्याला गव्हर्नमेंटकडनं आलेल्या आहे त्यानुसार तर सर्व गोष्टी आपण करतच आहोत. जसं की फवारणी करणं, कंटेनमेंट झोनमध्ये जे काही आपले काही पॉझिटिव्ह पेशंट आहे त्यांचा कचरा विलगीकरण जो आहे जैविक कचरा त्याची विल्हेवाट करणं, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडनं होतच आहे आपल्या डिपार्टमेंटकडनं. त्या व्यतिरिक्त काही दंडात्मक कार्यवाही आपल्या डिपार्टमेंट म्हणजे माझ्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडनं होत असतात. त्यातल्या जशा आहे की विलगीकरण करणे कचऱ्यांचं, तर आता काही त्याच्यामध्ये घरगुती आहेत आणि काही मोठ्या प्रमाणात जे व्यावसायिक क्षेत्रातल्या आहे त्यातल्या आहेत. तर त्याच्यामध्ये जवळपास आपण एप्रिलपासून जो दंड आहे जी आकारणी आपण आधीही करत होतो पण एप्रिलपासून आपलं नवीन वर्षाचं आपण एक एप्रिलपासून धरत असतो, तर 443 केसेस आपल्या विलगीकरणाच्या आहेत ज्याच्यामध्ये जवळपास 1,60,900 आपल्याला आपण पावती जी फाडली आहे तर आपल्याकडे चलन जमा झालेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात जो कचरा आहे व्यावसायिक क्षेत्रातला तर त्याच्या 17 केसेस होत्या, तर अशा 1,11,500 चलन आपल्याकडे जमा झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे काही सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट डिपार्टमेंटचं आपलं अधिनियम जो आहे 2016 त्याचा भंग करून जे नदी नाले आणि यांची जी अस्वच्छता आहे त्याच्या जवळपास 69 केसेस होत्या ज्याच्यामुळे आपल्याला 39,180 महसूल प्राप्त झालेला आहे. 25,91,000 एवढी आत्तापर्यंत दंड आकारणी ह्या वेगवेगळ्या जे काही आपल्याला गव्हर्नमेंटकडनं आलेले रुल्स अँड रेग्युलेशन आहे त्यानुसार नियमानुसार आपण घेतलेली आहे. नागरिकांना आहे की दंड आकारणी हे आमचं ध्येय नाही आहे, तर याच्यामध्ये समाज प्रबोधन होऊन लोकांनी स्वतःहूनच जसं की माझा कचरा माझी जबाबदारी, जसं माझं कुटुंब माझी जबाबदारी आहे तसं प्रत्येक गोष्टीची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे, तर ह्या गोष्टींचा जर त्यांनी काळजी घेतली तर डेफिनेटली वेगवेगळे आजार आणि वेगवेगळ्या गोष्टींपासून प्रादुर्भाव होण्यापासून नाशिककर वाचणार आहेत आणि नाशकाचे सौंदर्यीकरण जे आहे त्याच्यामध्ये पण भर पडणार आहेत आणि याचा फायदा आपल्याला स्वच्छ भारत मिशनमध्ये अव्वल रँकिंग राखण्यामध्ये पण होणार. MDTV साठी पूजा जाधव, नाशिक.